इकडे पण नोकरीचं काही झालं नाही, आणखी 2 महिने नोटीस पिरियडचा पगार येईल, पण त्यानंतर काय, कुठून पैसे देऊ मी घरात? होतं नव्हतं ते सगळं सेव्हिंग मानसीच्या बाळणपणात खर्च झालं, त्यात आता बाळाची जबाबदारी वाढली, आता मला मिळेल त्या पगाराची नोकरी पत्करावी लागेल. तुला माहिती ना त्या कशा आहेत, नको एवढा विचार करू. दर वेळी तोंडाला येईल ते बोलतात त्या. हे इकडे कुठे? अरे हो, कौशिक काका इकडेच राहतात ना, माझ्याही लक्षात नाही आलं. यांनी मला इकडे पाहिलं तर नक्कीच संशय येईल यांना. जाऊन दे, तू शांत हो. अरे इथे कुठे? अहो, तुमच्या बँकेमुळे माझ्या घराचं स्वप्न पूर्ण झालं. वा, इथे नवीनच घर घेतलंय मी. हो, आता हल्ली शिफ्ट झालोय. क्या बात आहे, अभिनंदन. दादा सोमवार पे. नशीब, यांनी मला पाहिलं नाही तर काय तोंड दाखवलं असतं मी. एक नंबरचा ॲरगंट मुलगा आहे हा शशांक. एवढे अगदी चांगले संस्कार केलेत कानिटकरांनी त्याच्यावर, आणि मोठ्या माणसांशी कसं बोलायचं हे सुद्धा कळत नाही, त्याला जाणीवच नाहीये. काय मुलगा शोधलाय कौशिकनी. हे सगळं जाऊ दे मामी, पण मला ना भीती वाटते या कानिटकरांच्या इन्फ्लुएन्स मध्ये येऊन अपूर्वा तिकडे जाण तयारीला सुद्धा, आणि ते हे केवळ तिला तिथे बोलवण्यासाठीच करतात मामी. त्यांना काहीही करू दे, अप्पूला मी तिकडे जाऊच देणार नाही, त्याचा काही उपयोग होणार नाही. हे बघ, तुला सांगते, मामाला अजूनही कानिटकरांबद्दल सॉफ्ट कॉर्नर आहे, आणि दादा आणि माईंना तो खूप मानतो. मग तो अप्पूला तिकडे जाऊ नको असं कसं बोले? पण मी बोललीये ना, एकदा मी म्हणाले अपूर्वा तिकडे जाणार नाही म्हणजे ती जाणार नाही, हे ठरलेलं आहे. मी तिला कुठेतरी अशी अडकवीन ना की कानिटकरांची आठवण सुद्धा तिला येणार दे. पण त्यासाठी तुला तसा मोठा प्लॅन करावा लागेल. आहे सगळं माझ्या डोक्यात, आणि असा गोल्डन चान्स मला समोर दिसतोय सुद्धा. म्हणजे आहे काहीतरी, कळेल तुला लवकरच. असं कसं आहे हा खडूस? रोमँटिक वागायचं नाही म्हणजे काय? कुठला नवरा त्याच्या बायकोशी असं वागतो मला खरंच कळतच. सिरियस, जेव्हा त्याची बायको त्याच्यावर चिडून तिच्या बाबाच्या घरी परत आली तेव्हा तरी असं वागू नये. किमान काय तर म्हणे, आपण एकत्र येऊ ना येऊ माहित नाही, पण तू तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. काय हे बोलायला जमलं त्याला? पण त्याला असं म्हणायला नाही जमलं. मला तुझी आठवण येते, प्लीज घरी परत येशील? हे नाही बोल. कशाला जाऊ मी त्या घरी? नकोच जाऊस. ए बघ अप्पू, मला तुझं म्हणणं 100% पटलंय. मला नाही आवडलं शशांक इथे येऊन जे काही बोलला ते. बाबा, तू जे काही बोलला ते जेन्युइनली बोलला. आपण एकत्र येऊ न येऊ माहित नाही, पण तू तुझा अभ्यास चालू ठेव, चांगल्या मार्कांनी पास हो. म्हणजे त्याला माझी काळजी आहे बाबा, आय मीन माझ्या अभ्यासाची त्याला काळजी आहे. म्हणजे तो इतर मुलांसारखा रोमॅन्टिक वागत नाही. कळत नाहीये ना, अगदी त्याच प्रेमच नाहीये तुझ्यावर. बाबा, तुला माझी काळजी असते का? सिंपल, मी तुझा बाबा आहे. दॅट आय नो. आय लव्ह यू, सो आय केअर फॉर यू. तसं खरंच पण काळजी करतो माझी, माझ्या अभ्यासाची. हे अप्पू, तू एकदा ठरव तो तुला आवडतो का नाही आवडत. उद्या तुम्ही कोर्टात गेलात ना तर जज समोर हे असं तळ्यात मळ्यात चालणार नाही.
बाबा मला काय माझ्या डोक्यात काय चाललंय ना बाबा, मला खरंच नाही कळत सीरियस. म्हणजे मला असं राग आलाय खडूसचा, खरंच खूप राग आलाय, पण तरी पण मी त्याचा विचार का करते? आय डोंट नो सिरियसली. सगळा राग तुझ्या मनात आता ठासून भरलाय. नो राग वगैरे नाही आहे हा बाबा, मला मला नाही कळत आहे मला काय फील होत आहे नक्की. स्पेशली खडूस हे सगळं बोलून गेल्यापासून एक काहीतरी वेगळंच फिलिंग येत आहे मला. असं जड असं हेवी हेवी फिलिंग येत आहे. म्हणजे मला असं वाटतंय की माझ्या आयुष्यातली एक खूप प्रेशियस गोष्ट माझ्या हातातून निसटून जाते. एक गोष्ट मला कट्ट माझ्या हातात पकडून ठेवायची आहे बाबा. म्हणजे मग तू त्याला सोडून आलीस याचं वाईट वाटतंय? नाही समजत मला काही बाबा, मला खरंच काहीच नाही समजत. पण मला माहितीये तू शशांक वर जीवापाड प्रेम करतेस आणि म्हणूनच तुला जास्त दुःख होत, पण हे मला तुझ्या तोंडून ऐकायचं. काय आहे असं का बघतोयस माझ्याकडे आता? बघ सांग प्रोजेक्ट शशांक बरोबर आहे. हे बघ, ज्या नात्यात रिस्पेक्ट नाही त्या नात्यातून सुख समाधान हे मिळवण्याचा प्रयत्न करणं हे किती सतत तुझ्याबरोबर भांडत असतो. नाही बाबा, पण यावेळेस तो नव्हता माझ्यावर चिडत, म्हणजे माझी बाजू घेत होता तो, नेत्रातहीला ओरडत होता. हे बघ अप्पू, तू तिकडे जायचा विचार करत असशील तर तू जाऊ नकोस असं मी कधीही म्हणणार. जोपर्यंत तुला शशांकच्या नजरेत वागण्यात तुझ्याबद्दलचं प्रेम दिसत नाही तोपर्यंत मला तरी वाटतं तू त्या घरी जाऊ.